भाजप आणि सेना जातीधर्माच्या नावाखाली दुफळे निर्माण करण्याचं काम करत असल्याची टीका काँग्रेस नेते मुकुल वासनिक यांनी केली आहे. सध्या देशात विचित्र स्थिती आहे. भाजप आणि शिवसेना धर्म आणि जातीच्या नावाखाली दुफळी निर्माण करण्याचं काम करत आहे असा निशाणा काँग्रेस नेते मुकुल वासनिक यांनी साधला आहे. विधानसभा निवडणुकीत काँग्रेस उमेदवारांच्या प्रचारासाठी वासनिक यवतमाळ जिल्ह्यात आले असता त्यांनी पत्रकारांसोबत संवाद साधला आहे. भेटीच्या माध्यमातून राहुल गांधीजींचा कार्यक्रम महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीकरता आखण्यात आलेला आहे आणि लवकरच त्याला अंतिम स्वरूप देण्याचं काम होईल. जसं त्याला अंतिम स्वरूप प्राप्त होईल आम्ही तो कार्यक्रम जाहीर करू आणि राहुल गांधीजी महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्णपणे सक्रिय त्यांची भूमिका पार पाडण्याचं काम करतील. सर, सध्या तर काँग्रेसचे अंतरिम अध्यक्ष आहेत. लोकसभेच्या पराभवानंतर जी सखोल चर्चा व्हायला पाहिजे, ते विश्लेषण व्हायला पाहिजे, तर त्या प्रकारचं विश्लेषण झालेलं दिसत नाही. नाही, विविध प्रदेशांमध्ये प्रदेशच्या स्तरावरती लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये अनेक ठिकाणी अनेक वेळा चर्चा झालेल्या आहे, पण जो निकाल, जो परिणाम लोकसभेचा या मे महिन्यामध्ये आपल्या समोर आला, त्याच्या खोलामध्ये जाण्याकरता अजूनही वेळ लागेल. कारण की हा एक पूर्णपणे अनपेक्षित प्रकारचा हा परिणाम होता. याची अपेक्षा देशामध्ये अनेक ठिकाणी लोकांच्या माध्यमातूनही करण्यात येत नव्हता, आमच्या माध्यमातूनही अशा प्रकारचा निर्णय अपेक्षित नव्हता आणि म्हणून त्याच्या खोलामध्ये जाण्याच्या दृष्टिकोनातून यामध्ये अजूनही वेळ लागू शकतो. पण एक गोष्ट मात्र तेवढीच निश्चित की भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचं राजकारण लोकांमध्ये धर्माच्या नावावरती, जातीच्या नावावरती दुफळी टाकून मत घेण्याच्या दृष्टिकोनातून ते नेहमी प्रयत्नशील राहिलेले आहे आणि इतरही त्यांची राजकीय चाल ज्या पद्धतीने त्यांनी करण्याचं काम केलं होतं. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे 40,000 स्क्वेअर फुटाचे वस्त्र खरेदीसाठी भव्य दालन, सर्व ब्रँड एकाच छताखाली, 365 दिवस डिस्काउंट व ऑफर्स, संपूर्ण कपडे बजेट मध्ये, कार्यक्रमासाठी जादा झालेला माल परत, मिल मधून डायरेक्ट माल ग्राहकांपर्यंत, संपूर्ण परिवाराची लग्न बस्ता व आहेराची खरेदी एकाच ठिकाणी. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.